हॅलो फ्रेंड्स, आजचा जो आपला ब्लॉग बनणार आहे तो आहे पोपटी रिलेटेड. आपण आता आपल्या शेतावर आलेलो आहोत. शेतावर जिथं मस्तपैकी फार्म केलेला आहे आणि आज आपण इथे पोपटीचा प्लॅन करणार आहोत. अलिबाग मध्ये आहोत आता आपण. तर आजचा जो ब्लॉग बनेल तो पूर्ण पोपटी कशी लावायची, काय काय प्रोसेस करायला लागते, कोणते कोणते आयटम्स त्याच्यात अवेलेबल असतात किंवा इन्क्लुडेड असतात ते आपण यामध्ये बघणार आहोत. आणि हा आज आपण शूट करतोय अलिबाग थळ इथे. हा फर्म आहे, माझ्या मामाचाच आहे. सो एन्जॉय करूया आजची व्हिडिओ. आणि हा आपला 8वा ब्लॉग असणार आहे. तर याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि भेटूयात आपण पूर्ण व्हिडिओ मध्ये. पोपटीला लागणारं सामान काय काय असणार आहे, कशा प्रकारे आपण ते बनवणार आहोत. खूप मजा येणार आहे आजच्या ब्लॉग मध्ये. सो कीप वॉचिंग गाईज. तर मित्रांनो, आपल्याला पोपटीसाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे मामुरडीचा पाला. आणि तो आपण एकत्र करायला सुरुवात करतो. आतापर्यंत मी हा एवढा काढलेला आहे. शेतात जे आहेत तो आपण काढून घेतो. काहीशी अशी झाडं असतात आणि याच्यातलं जे पाणी असतं त्यापासून जे पोपटीतल्या शेंगा, चिकन, बटाटी, अंडी हे सगळं शिजलं जातं. सो हा पाला आपण गोळा करायला सुरुवात करतो. तर मित्रांनो, आज आपण दोन प्रकारच्या पोपटी लावणार आहोत. एक म्हणजे आपण लोखंडाच्या डब्यामध्ये एक पोपटी लावणार आहोत आणि दुसरी मडक्यामध्ये पोपटी लावणार आहोत. दोन्ही प्रकारच्या प्रोसेस तुम्हाला मी दाखवणार आहे. त्याच प्रकारे जे चिकन असतं, आता ऍक्च्युली फॉईल पेपर वापरले जातं चिकन पॅक करण्यासाठी. पहिलं आम्ही जे पोपटी लावायचो ते एक केळीची पानं, माझी जी मोठी पानं येतात त्यामध्ये आम्ही चिकन गुंडाळून टाकत असतो. तर आता आपण सध्या फॉईल पेपर आज वापरणार आहोत आणि त्याच्यामध्ये चिकन पॅक करणार. सो घेऊन जाऊया आपलं मटेरियल आपल्या लोकेशनवर. तर मित्रांनो, सेकंड स्टेज आहे ती म्हणजे आपल्याला याला मडक्याच्या बाजूला जी आग लावायला लागणार आहे त्याचं साहित्य आता आपण जमा करतोय. छावल्या बोलतात किंवा सुकलेले झाड बोलू शकतो आपण. त्याच्यानंतर थरपिलं म्हणून आहे. ह्या गोष्टी ज्या आहेत त्या जमा करून ठेवलेल्या आहेत. त्यामुळे एक एक करून विस्कटतं. नैसर्गिक जीव, या गोष्टी आपण एका प्रकारे जमा करणार आहोत. तो खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ बनणार आहे. आजचा जो ब्लॉग आहे तो नक्की कंटिन्यू पहा, पाहायला विसरू नका आणि शेअर पण करा नक्की पोपटी कशी बनवायची. ओके. अशा प्रकारे आपल्या पोपटीचा मेन आयटम आलेला आहे चिकन. त्याच्यानंतर इथे आहे मामुरडीचा पाला, वालाच्या शेंगा. याच्यात आपण 3 प्रकारच्या शेंगा टाकणार आहोत. वालाच्या, चवळीच्या, त्याच्यानंतर मटार लाईक ग्रीन पीस आणि हरभरा, काय बोलतो त्याला, हुरडा. आणि जे आपण मगाशी जे लाकडं वगैरे जमा केलेली त्याची व्हिडिओ होतीच. सो कंटिन्यू करूयात. आणि जसं आपण मडकं आहे ते भरून घेतो. ऍक्च्युली मडकं आपलं फुटलेलं, त्याला आपण रेडी केलाय. आपण इथं हा मामुरडीचा पाला जो मागाशी आपण काढलेला तो व्यवस्थितरित्या भरून घेतोय आपल्या साईडला. भरते
आपण 2 मडकी आणि 1 डबा भरायला घेतलाय. आपण डब्यात सुद्धा पोपटी करणार आहोत आणि मडक्यात सुद्धा. एन्जॉय करूयात. अलिबाग मधला हा फेवरेट आयटम पोपटी. हा डबा आपला पूर्णपणे भरला गेलेला आहे आणि आता आपण याच्यात थोडस पाणी मारत आहोत नावाला. मीठ चवीपुरतं मीठ. रेसिपी तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण 2 मडकी आणि 1 डबा रेडी केलेला आहे. तर अशा प्रकारे आपले मडकी आणि डब्बा भरून झालेला आहे. तर आता आपण हे आपले जे मडके आहेत आणि डब्बा आहे तो ठेवण्यासाठी एक बेस बनवतोय. आपण याच्यासाठी विटांचा वापर केलेला आहे. आपण कारण आपल्याला आग लावायची याच्या चारी साईडने. तर आपण इथे आता 3 मडकी 1 डबा असं आपण अरेंज करणार आहोत. तर दिसत असेल तुम्हाला मी 3 साईडला 3 अशा 2-2 विटा लावल्यात आणि वरती एक वेजचा मडका उलटा ठेवलेला आहे. तर आपण एक साईडला डबा ठेवणार आहोत आणि दुसऱ्या 2 साईडचे जे कोपरे आहेत तिथं मडके ठेवणार आहोत. फक्त मडके जे आहेत ते आपण उलटे ठेवणार आहोत आणि त्याच्या खाली त्यासाठी मी खड्डा केलाय जेणेकरून तिथे मी थोडी लाकडं लावू शकेन. जसं की दिसतंय तुम्हाला, मागणी आहे ती त्याच्यात काटे कुठे टाकते आणि ती लाकडं वगैरे टाकते जेणेकरून ते त्याला आग लागली जाईल खालच्या मडक्याच्या तोंडाच्या इथून सुद्धा आणि ते शिजेल चांगल्या प्रकारे. तर त्याची आपण अरेंजमेंट करतो पहिले. आणि त्याच्यावर आता आपण हे जे 2 विटा राहिल्यात आपल्या, यावर आपण दोन्ही मडकी तोंडाची बाजू आहे मडक्याची ती जमिनीकडे ठेवणार आहोत आणि त्यांना उलटे करून ठेवणार आहोत. सो गाईज कंटिन्यू बघत राहा. व्हिडिओ खूप अमेझिंग बनणार आहे, पोपटे सुद्धा आणि व्हिडिओ सुद्धा. सो कीप वॉचिंग. तुम्हाला दिसत असेल इथे काहीतरी वेगळाच पराक्रम चालू आहे. हे अंडा आहे आणि ते आपण मातीमध्ये पूर्ण लपेट आणि हे आपण तंदूर करायला टाकणार आहोत याच पोपटीमध्ये. सो गाईज आपण 1, 2, 3, 4 3 मडकी आणि 1 पत्र्याचा डबा लावलेला आहे पोपटी आणि याची खूप मजा येणार आहे. इंटरेस्टिंग आहे. कंटिन्यू बघत. तर आता आपण पूर्णपणे पोपटीला कव्हर करायला सुरुवात केलेली आहे. तुम्हाला दिसत असेल मी लाकडं लावतोय चारी साईडनी. जे मडकं 2-3 मडके ठेवलेत आपण आणि पत्र्याचा डबा ठेवला त्याच्या चारी साईडनी आपण हे लाकडं लावतोय आणि काही पाळापाचोळा आहे जवळचा तो टाकतोय जेणेकरून आग पकडून राहील त्या एरियामध्ये. इथे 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 ना ती घरात काम केलेली अंडी टाकायची. तर मित्रांनो, फायनली आपली पोपटीची तयारी पूर्ण झालेली आहे आणि आता आपण याला आग लावणार आहोत आणि चालू करणार आहोत पोपटी. तर जसं की बघताय तुम्ही, आग लावलेली आहे आपण पोपटीला चारी साईडने. आता हे पेटवणार आहोत आपण आणि पूर्ण याला जळून देणार आहोत. अप्रॉक्स 30 ते 40 मिनिटं आपण जे मडके आहेत ते या आगीमध्ये ठेवणार आहोत आणि 20 मिनिटं 15 ते 20 मिनिटाच्या जवळपास डबा बाहेर काढणार आहोत आपण. जो पहिला जे आपलं बाहेर काढणार आहोत तो पत्र्याचा डबा बाहेर काढणार आहोत. सो गाईज आग चांगली पकडली गेलेली आणि जळतोय खूप चांगल्या प्रकारे. नारळाचं जे वेस्टेज मटेरियल असतं सगळं, झाप आणि थरपिलं वगैरे, हे खूप चांगल्या प्रकारे आग पकडतो आणि आग जास्त वेळ धरून ठेवतो. तर आपण तसं मटेरियल त्याच्यात टाकतो आगीमध्ये आणि आग जास्त वाढवतो. तर एक 30 ते 20 मिनिटं मित्रांनो आपण ही आग अशीच चालू ठेवणार आहोत आणि त्यानंतर पहिला आपण डबा काढणार आहोत यातला आणि मग आपण एक 40-45 मिनिटानंतर मडकी बाहेर काढणार आहोत. सो कीप वॉचिंग गाईज. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण पोपटी लावलेली आहे आणि हा आपला पहिला डबा आहे. हा आपल्याला 20 मिनिटांनी काढायचा बरोबर. आणि इथे आपण ही 2 मडकी लावलेली आहेत आणि यांच्यामध्ये आणखी एक मडकं लावलेलं आहे जे की व्हेजचं आहे आणि तिन्ही नॉनव्हेज आहेत. तर हे आपण अप्रॉक्स 30-40 मिनिटांनी काढणार आहोत आणि जो डबा आहे तो 20 मिनिटांनी काढणार आहोत. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, जर का कंटेंट आवडत असतील आपल्या व्हिडिओचे तर नक्की फीडबॅक द्या काहीतरी, की चांगले आहेत व्हिडिओ, नाही आहेत, जेणेकरून आम्हाला सुद्धा समजेल की आम्ही कशा प्रकारच्या व्हिडिओ बनवल्या पाहिजेत. आणि तुम्हाला दिसत असेल मित्रांनो की ज्या क्षणाची आपण वाट बघत होतो तो क्षण आलेला आहे. आपण डब्बा बाहेर काढलेला आहे पोपटीचा आणि खूप भारी वास सुटलेला आहे. इतका सुंदर वास आहे की वासानेच पोट भरलं गेलेलं आहे. ॲक्च्युली तो आता ओपन करतोय आम्ही, पण खूप अमेझिंग फिलिंग आहे. आणि शेतावरची थंडी आहे इथे खूप, आणि त्या थंडीमध्ये असा गरम गरम पोपटीचा डब्बा बाहेर काढलाय आणि तो आता आपण
मस्तपैकी केळीच्या पानावर अंतरणार आहोत अक्षरशः. सो घेऊयात अंतरायला. सो नाईस लुक, फर्स्ट लुक आहे हा पोपटीचा. बघा तुम्हाला हे जे फॉइल पेपर मध्ये आहेत ते सगळे चिकनचे पीस आहेत. त्यानंतर बटाटी आहेत, त्याच्यामध्ये चवळीच्या शेंगा आहेत आणि वालाच्या शेंगा आहेत. अशा प्रकारचा आपला पहिला जो डब्बा आहे पोपटीचा तो बाहेर काढलेला आहे आपण. सो हा व्ह्यू जो आहे ना, क्लास व्ह्यू आहे एकदम, तुम्हाला दिसत असेलच. नक्की ट्राय करू आपण सुद्धा. सो खूप मस्त बनलेत पोपटी आणि शिजले गेल्यात सगळ्या गोष्टी आहेत त्यातल्या त्या. मित्रांनो हे मस्त पैकी शिजलेलं चिकन अशा प्रकारे आपली पोपटी लावून झालेली आहे पूर्ण आणि आपण पोपटी काढलेली आहे. टेस्ट एकदम मस्त. तर फायनली मित्रांनो आपली पार्टी कंप्लीट झालेली आहे. शेवटचे हे 1-2 मडके राहिलेली आहेत, त्यातले एक मडकं मी आता ओपन करतोय. आय होप की तुम्ही सुद्धा ही व्हिडिओ खूप एन्जॉय केली असेल आणि ट्रॅव्हल विथ आदिला नक्की लाईक करत असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आमच्या व्हिडिओ अशाच कंटिन्युअस बघत राहा. आम्हाला सुद्धा नवीन नवीन कंटेंट आणायला आनंद होईल तुमच्यासाठी. सो सबस्क्राईब नक्की करा. बाय बाय गाईज, टेक केअर.